कोलगाव ITIच्या ठिकाणी पडलेलं भगदाड अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बुजवण्यात आलं। प्रवासी स्थानिकांच्या जीवितास त्यामुळे धोका निर्माण झाला होता। पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून याची दखल घेत तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते। अखेर आज हे भगदाड बुजवत रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला। प्रवासी स्थानिकांना या भगदाडाचा नाहक त्रास होत होता। यामुळे एकेरी वाहतूक सुरू असल्याने लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता। याबाबत कोकण साधने वृत्त प्रसारित केल्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून त्याची दखल घेत तात्काळ कार्यवाहीचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले। यानंतर आजही दोन्ही भगदाड तात्काळ बुजवून रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला। यामुळे स्थानिकांसह प्रवाशांतून समाधान व्यक्त केले जात आहे। सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे कोलगाव ITI जवळ जे भगदाड पडलं होतं ते आज अखेर बुजवण्यात आलं। याबाबतचं वृत्त प्रसारित केल्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून सुद्धा याची दखल घेत तात्काळ सार्वजनिक बांधकामला यावर कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले होते। आणि त्यानंतर आज ही दोन्ही जी भगदाड आहेत ती बुजवण्यात आली। ह्या भगदाड पडल्यामुळे आणि सार्वजनिक बांधकामला 1 महिना लक्ष न दिल्यामुळे वाहतुकीस अडथळा होत होता आणि अपघात होण्याची शक्यता होती। कोणाचा तरी जीव गेला असता। आणि हेच वृत्त आमच्या माध्यमातून मांडण्यात आलं होतं। एवढंच नव्हे तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुद्धा जो आंदोलनाचा इशारा या निमित्तानं देण्यात आला होता। स्थानिक असतील, प्रवासी असतील यांच्याकडनं रोष व्यक्त करण्यात आला होता आणि याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं आज हे काम पूर्णत्वास आणलेलं आहे। त्यामुळं स्थानिक असतील, प्रवासी असतील सर्वांमधलं याबद्दल समाधान व्यक्त होताना पाहायला मिळत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।